या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। हायवेवर भीषण अपघात, एक जागीच ठार, तिघे गंभीर जखमी। गोवा सिंधुदुर्गच्या बॉर्डरवर कडक बंदोबस्त आणि आनंदोत्सवाचा शानदार शुभारंभ। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023। वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता। आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग। डिझायनर साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, टॅरो कार्ड रीडर, पॉटरी, पेंटिंग्स, रेडीमेड ड्रेस, मालवणी खाद्यपदार्थ स्टॉल, लाईव्ह पोर्ट्रेट, कॅरिकेचर, टॅटू आणि मेहंदी स्टॉल। प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे। आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत। डोंगरी विकास निधी हा पालकमंत्र्यांच्या अखत्यारीत येणारा विषय आहे, त्यामुळे तुमच्यावर राग असला तरी तो आमदार रद्द करू शकत नाही। जर नाव आलं नसेल तर काम होणारच, असा ठाम विश्वास भाजपा कुडा मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी गोळवण वासियांना दिलाय। मालवण तालुक्यातील गोळवण गावात भाजप युती शासनाच्या माध्यमातून मंजूर विकास कामांचा भूमिपूजन शुभारंभ निलेश राणेंच्या उपस्थितीत रवळनाथ मंदिर परिसरात पार पडला। जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं। यावेळी ग्रामस्थ उपस्थित होते। यावेळी निलेश राणे म्हणाले, मतदारसंघामध्ये फिरत असताना आता भारतीय जनता पक्षाने मागच्या 1 वर्षापासून कुडाळ मालवण निवडणूक प्रमुख म्हणून माझ्यावरची जबाबदारी दिली आहे। अगोदर मी सचिव होतो प्रदेशवर आणि नंतर आता विधानसभा प्रमुख आहे आणि कुडाळ मालवणचा विधानसभा प्रमुख या नात्याने जी माझ्यावर जबाबदारी पडली त्या जबाबदारीच्या अनुषंगाने लाडसाहेब जेवढी विकास कामं आपल्या या 2 तालुक्यामध्ये घेऊन येता येतील ती सगळी विकास कामं घेऊन यायचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे केला। आज साहेब अनेक फंडातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असू दे, पंतप्रधान ग्राम सडक योजना असू दे, आताचा जो तुम्ही उल्लेख केला जी 2 रस्ते डोंगरीमध्ये होते, त्या डोंगरीचा निधी हा थेट पालकमंत्र्यांची संपर्कात असलेला विषय असतो। कुठलाही आमदार किती जरी तुमच्यावर राग आला किंवा माझ्यावर राग आला तरी ही कामं रद्द करू शकत नाही। म्हणून तुम्ही हा विषय डोक्यातून आणि मनातून काढून टाका की जर समजा आमदारांनी ठरवलंय की हे 2 डोंगरीतले रस्ते येणार नाहीत, मी तुम्हाला आज रवळनाथाच्या समोर सांगतो 100% जर ही यादीमध्ये नावं होती तर ही परत यादीमध्ये नावं मी तुम्हाला 100% आणतो आणि डोंगरीमध्ये ही कामं तुमच्यापर्यंत मी येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपल्याला कळवतो। आज साहेब मतदारसंघामध्ये काम करत असताना ज्याचा उल्लेख आता काही प्रमाणामध्ये सन्माननीय अशोक सावंत साहेबांनी केला। साहेब 9-9.5 वर्ष झाली या मतदारसंघाला वाली नाही। 2014 पर्यंत राणे साहेब मंत्री होते, पालकमंत्री होते आणि आमदारही होते आणि आमदार असताना किंवा मंत्री असताना आपल्याला विकासासाठी पैसा मिळत नाही असं कधी वाटलं नाही। पण मागच्या 9-9.25 वर्षामध्ये जर तुम्ही आजूबाजूचे 2 मतदारसंघ बघितले तर तिथे भरपूर असा पैसा विकास निधीच्या माध्यमातून आपल्याला दिसतो, पण आपल्या कुडाळ मालवणमध्ये तसा दिसत नाही। ग्रामीण भागाची अवस्था अतिशय बिकट आहे। मी अगदी आपल्या कुडाळच्या सह्याद्रीच्या पायथ्यापासून ते आपल्या किनारपट्टीपर्यंत
तुम्ही जर महामार्गावरून सह्याद्रीच्या पट्ट्याकडे गेलात तर जिथे प्रवास 30 मिनिटांमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे तिथे जवळपास 6.25 तास आता लागायला लागले. असं चित्र या मतदारसंघात कधीच नव्हतं. और राणे साहेब जे माजी मुख्यमंत्री त्यांचा हा मतदारसंघ आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये आज रस्त्यांची हालत अशी झाली. हे काय चित्र दाखवण्यासाठी किंवा बोलण्यासाठी बरोबर नाही. मी लाडसाहेब आता कुठल्याच आमदार खासदारावर टीका करत नाही, मी करतच नाही. टीका कोणावर करावी लागते? ज्यांनी काही काम केलंय आणि चुकलंय. पण ज्यांनी कामच केलं नाही अशा लोकांवर टीका कशाला करायची? म्हणून मी साहेब आज टीका करण्यासाठी इथे आलेलो नाही. आज अनेक वर्षांपासून जवळपास 25 वर्ष झाली आपलं राणे साहेबांबरोबर आणि राणे साहेबांचं आपल्या बरोबर एक वेगळं प्रेम आणि नातं राहिलं. हे नातं असंच अखंड राहो, पिढ्यानपिढ्या राहो, याच्यासाठी आपले आशीर्वाद मिळावे म्हणून मी आपल्याकडे इथे आलो. कसली निवडणूक नाही, पण संबंध कसे आहेत ते टिकले पाहिजे आणि आपल्याकडून जी काय मागणी होईल ती आपल्यापर्यंत आणण्यासाठी निलेश राणे कार्यकर्ता म्हणून 100% आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. या अनुषंगाने आजची ही विकास कामांची आज भूमिपूजन झाली. लाडसाहेब, आपण जे काय मागच्या अनेक वर्षांपासून आणि आपले सगळे जुने जाणते सगळे जे काय राणे साहेबांबरोबर ज्यांनी कामं केली, तुमच्या सगळ्यांबद्दल आपल्याला किंवा मला एक विशेष कौतुक आहे. म्हणून तुमचा अधिकार जास्त आहे. तुम्ही मागाल तो निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम निलेश राणे करेल हे सांगण्यासाठी आज आपण या मीटिंगमध्ये 25 वर्ष तुम्ही तुमच्या आडनावातच लाड आहे. 25 वर्ष तुम्ही राणे साहेबांची लाड केली, आता माझे करायचे. म्हणजे रिक्वेस्ट आहे, असं काय नाही. कारण का साहेब तुमचा अधिकार आहे. तुम्ही तसा रिझल्ट दिला. तुमच्या बोलण्यामधून तुम्ही बोललात, अनेक वादळं आली, अनेक लाटा आल्या, पण हे गाव कधी डगमगलं नाही. म्हणजे निलेश राणे 2 पराभव मी बघितले, पण जर आकडेवारी बघितली पराभव झाला पण या गावात कधी मायनस नाही, कधीच नाही. म्हणून आपला अधिकार जास्त आहे आमच्यावर. तुम्ही मागाल तो निधी, मागाल तो विषय तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न काय 100% गॅरंटी देण्यासाठी आज सांगतोय. आणि नाहीतरी सांगितलंय की बाबांनी की 25 मिनिटात सगळे जमतात फटाफट. तर तुम्ही नेहमीच आम्हाला आजपर्यंत सांभाळून घेतलं. असंच आज इथून पुढेही आपण सगळे जुने जाणते आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सांभाळून घेतील ही आशा बाळगतो. आणि लांब लचक भाषा न करता आपण जे मागाल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी निलेश राणे कटिबद्ध आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरड नाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. देवगडमध्ये एकीकडे 80% आंबा फळधारणा झालेली दिसत नाही, तर दुसरीकडे देवगडमध्ये पाटगाव येथील इम्रान मकानदार यांच्या आंबा बागेमध्ये चांगल्या प्रकारची फळधारणा झालेली दिसून येते. नियोजनात्मक फवारण्या करून चांगल्या कल्पकतेचा वापर बागेमध्ये केलाय, त्यामुळे चांगली फळधारणा झालेली दिसते. मोहर टिकवण्यासाठी मकानदार यांनी शेतकऱ्यांना मोलाचा सल्ला दिलाय. पाहूया. तर आता आपण आहोत पाटगाव येथील आंबा कलम बागेमध्ये. आपण पाहत आहात की इम्रानजींनी या ठिकाणी फार मोठे कष्ट घेऊन ही बाग जी आहे ती डेव्हलप केलेली. आणि या बागेमध्ये 80% शेतकऱ्यांच्या या तक्रारी आहेत की त्यांच्या मोहराला फलधारणा नाही आहे. पण इम्रान सरांनी जे काय डेव्हलपमेंट केली आणि त्यांच्या देवगड येथील कलम हापूस बागेमध्ये आता चांगल्या प्रकारे 4 महिने मेहनत घेऊन चांगली फलधारणा झाली आहे. त्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी असं काय चमत्कार केलाय की बाकी शेतकऱ्यांना ते जमलेलं नाही, देवगडातील 80% शेतकऱ्यांना, पण त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. मेरा नाम इमरान है, इमरान मकानदार, और मैं हूँ मुंबई से. और HDFC बैंक में 10 साल काम करने के बाद में कॉर्पोरेट सर्विस में ओवरऑल 23 इयर्स निकालने के बाद में डिसाइड किया कि अब कुछ अलग करना है. तो थॉट ऑफ कि एक एग्रीकल्चर साइड में अगर प्रोग्रेस किया जाए तो ज़्यादा बेटर होगा. सो इसलिए देवगढ़ में आके आज
मैंगो प्लांटेशन में काफ़ी मेहनत की है पिछले अगस्त से, और टिल डेट तक अभी एक कुछ ऐसा हो गया है कि हमने काफ़ी सारा पॉजिटिविटी जो है वो क्रिएट की हुई है यहाँ पे। एंड पॉजिटिविटी इन द सेंस इसमें ये होता है कि सबसे पहले हमको बाग में जो होता है क्लीनिनेस रखना बहुत ज़रूरी होता है, जिसको बोलते हैं हम साफ सफाई। साफ सफाई अगर रखने से बहुत सारी चीज़ें हैं बदल जाती है। जैसे आज हम कहते हैं कि आज कोई दोस्त अगर मिलता है हमारे साथ में तो दोस्त मुझे पहचानता है, मैं दोस्त को पहचानता हूँ। वैसे ये झाड़ और पौधे होते हैं ये, और ये जो झाड़ होते हैं ये हमको भी जानते हैं, हम भी उनको पहचानना बहुत ज़रूरी होता है। जब ये दोस्ती होती है वो दोस्ती के टाइम पे जितना भी आउटपुट हमको चाहिए झाड़ खुद हमको सामने से देगा। अगर आप देखोगे, अगर अभी की पिछले 4-5 महीने में जो हमने मेहनत की है ओवरऑल, जिसके अंदर हमने जो एज पर जो भी गवर्नमेंट गाइडलाइंस के हिसाब से जो भी ऑर्गेनिक है उसमें भी हमने काफ़ी सारा मेहनत किया हुआ है, और उसमें भी काफ़ी जो फवारनी जिसको हम बोलते हैं, जो एवरी 8 डेज 10 डेज में फवारनी होती है वो करनी पड़ती है, ज़रूरी होती है। अगर उसका आप देखोगे तो आउटपुट जो है, ये आउटपुट अगर आप देखोगे तो काफ़ी शानदार आउटपुट आ गया है इसमें। और ये अगर देखोगे तो कनी काफ़ी खिल रही है कनी, ये अगर ओवरऑल अगर देखा जाएगा तो मेरा जितने भी शेतकरी लोग हैं उनसे एक ही दरख्वास्त है, एक ही रिक्वेस्ट है कि सबसे पहले साफ सफाई रखे बाग में, और जो पॉजिटिविटी है वो क्रिएट करे। उसके बाद फल जो है अपने आप ही आपको मिल जाएगा, उसमें किसी के लिए कोई भी कुछ करने का जरूरत नहीं है। बाकी जो है मेहनत करते रहिए, और ऑर्गेनिक में जितना हो सके अपना ध्यान दीजिए। सर मुझे बताइए, आपने कितने दिन से मेहनत किया है? ये अगस्त में हम यहाँ पे आए थे, जब बाग में हम आए थे तो अगस्त से आए थे। अगस्त में आके सबसे पहला जब बारिश का सीजन था, जब रेनी सीजन था, रेनी सीजन में सबसे पहला हमारा काम था कि हमने कुछ आउटपुट नहीं देखा। हमने 2 चीज़ों में झाड़ों को डिवाइड कर दिया था। एक जो झाड़ थे जो फ्लावरिंग वाले थे, और एक थे जो नॉन फ्लावरिंग वाले थे। जो नॉन फ्लावरिंग वाले थे, हमारा उसका रिस्पॉन्सिबिलिटी ये था कि हमको सबसे पहले उनको सेंद्रीय खाद डालना है, 100% खाद डाल के उनको हमने छोड़ दिया था। एंड उसके बाद में जो फ्लावरिंग वाले थे, फ्लावरिंग वाले का हमने सीजन के लिए वेट किया था। अगर आप देखोगे, अगर अक्टूबर और नवंबर सीजन में जो ठंडी आती है, जो मिड ठंडी आती है, एंड उसके अंदर जो भी हमारा जो सॉइल का जो मिक्सचर होता है, जिसको हम बोलते हैं इलेक्ट्राइट स्टोन, और जो मिट्टी होती है, सॉइल होता है, जिसको कातल मिट्टी बोला जाता है, तो ये स्टोन का और जो मिट्टी का जो ये होता है मिक्सचर होता है, इसके वजह से इधर अर्लियर आम आता है, जिसे हम यहाँ पे अगाड़ी आम भी बोलते हैं। तो अगाड़ी आम जो होता है वो ज्यादा से ज्यादा जो तैयारी चालू हो जाती है, अक्टूबर से चालू होती है तैयारी, और वो मार्च तक, वो फेब एंड से और मार्च तक से तैयारी चालू हो जाती है ऑलरेडी। सर मुझे बताइए, आपका इधर आम का कितना पेड़ है और कितना एरिया में है? ये हमारा टोटल जो फार्म है ये नियरली अबाउट 7 एकर्स में पूरा लैंड है, 7 एकड़ में पूरा लैंड है ये, और टोटल 250 ट्रीज है, जिसमें अभी और 150 जो है प्लांटेशन अभी और हम करने वाले हैं अभी। तो प्लांटेशन की तैयारी हमारी ऑलरेडी हो चुकी है ऑलरेडी, और जितनी भी अड़ी बांधनी थी, जितने भी सब जो सॉइल का जो कॉम्बिनेशन था, फर्टिलाइजर का जो कॉम्बिनेशन था, उसकी भी हमने तैयारी कर चुके हैं अभी। और जैसे अभी रेनी सीजन स्टार्ट हो जाएगा तो उसकी प्लांटेशन की तैयारी हमारी ऑलरेडी चालू हो जाएगी। सो 150 प्लांटेशन, सो नियरली अबाउट अभी मई और जून तक ये फार्म में 400 से 450 झाड़ हो जाएंगे। आपको पूरा विश्वास है? आपने ये तैयारी कैसे की कि इसका साफ सफाई कैसा किया, इसको जो बांडगुल होता है वो काटना पड़ता है, वो कैसा किया आपने? वो अभी सबसे पहले जो इम्पोर्टेंट होता है, जो भी हम फर्टिलाइजर इसमें डालते हैं, अभी जितना भी फर्टिलाइजर डालते हैं, झाड़ उसको अपने आप ही सींच लेता है अपने पास में, ठीक है। लेकिन अभी इसमें क्या होता है कि बहुत सारे जो जंगली जो झाड़ होते हैं, जैसे जो वेल होती है, जो बांडगुल, जैसे अभी ये भाई साहब बोल रहे थे कि जो बांडगुल होती है वो स्टेम्स में लगी होती है, तो बांडगुल को हमको सबसे पहले निकालना पड़ता है। नहीं तो क्या होता है कि जितना भी जो उसका जो जूस बोलोगे, या तो फिर उसका प्रोटीन बोलोगे, विटामिन बोलोगे, कैल्शियम, पोटेशियम जो भी होता है, वो खुद ले लेगा, और उसका जो है मात्रा उसका मात्रा ज्यादा उसको मिलेगा और झाड़ को हमारे नहीं मिलेगा। तो इसलिए मैंने पहले भी सेशन में बताया था कि ये जितना भी होगा इसका क्लीनलीनेस रखना बहुत जरूरी है सबसे पहले। तो क्लीनलीनेस रखने से भी आपको जो फल जो है बहुत बेहतरीन मिलेंगे आपको। थँक्यू इम्रानजी। तर हे आपल्या सोबत होते इम्रानजी, त्यांनी आता 250 कलमांचे आंबाबाग देवगड येथे खूप सुंदररित्या त्याला फळधारणा आलेली आहेत। कोकण 7 लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।
महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची मालिका सुरूच आहे। घाटकोपर मुंबई येथून गोव्याला जाणारी वॅगनार कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं दुभाजकावर आदळली। उंबरठ येथील उड्डाणपुलावर गुरुवारी सकाळी 9:15च्या सुमारास झालेल्या अपघातात कार चालक प्रवीण सुंदर शेट्टी वय 40 वर्ष यांचा जागीच मृत्यू झालाय, तर प्रवीण यांची पत्नी काव्या प्रवीण शेट्टी वय 35 वर्ष, मुलगी आरवी प्रवीण शेट्टी वय 9 वर्ष, सिद्धेश भाऊसाहेब सटाले वय 30 वर्ष यांनाही गंभीर दुखापती झाल्या। अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थ, कणकवली पोलीस, महामार्ग पोलीस, वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले। जखमींना खासगी वाहनाद्वारे कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। अपघातात वॅगनार कारच्या दर्शनी भागाचा अक्षरशः चक्काचूर झाला होता। साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उंबरठ इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। भगवंतगड किल्ल्यावरील सिद्धेश्वर मंदिराची पडझड झाली आहे। या परिसराच्या विकासासाठी 25 लाख रुपये निधी मंजूर झालाय। येथील ऐतिहासिक आणि धार्मिक पावित्र्य जपून जे काही करणं शक्य आहे ते सर्व काही करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं निलेश राणे यांनी म्हटलंय। भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख तथा माजी खासदार निलेश राणे यांनी गुरुवारी सकाळी चुंदर भगवंतगड या किल्ल्यावर भेट देत पाहणी केली। तेथील सिद्धेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेत आशीर्वाद घेतले, तसेच किल्ला परिसराची पाहणी केली। रानातून चालत जाऊन निलेश राणे हे मंदिरापर्यंत पोहोचले। यावेळी मंदिराची पाहणी करत लवकरच मंदिराची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचं निलेश राणे यांनी सांगितलंय। अनेक दिवसांपासून भगवंतगडावर सिद्धेश्वर मंदिराचं मागच्या काही एका वादळामध्ये नुकसान जे झालं त्याची पाहणी करायला यावी, काय नासधूस झाले ते दुरुस्त कसं होईल याच्यासाठी अनेक दिवसांपासून मी आणि आमचे मंडळ अध्यक्ष सन्मान्य दोंडी चिंदरकर साहेब आम्ही याच्यावर चर्चा करत होतो आणि प्रत्यक्ष बघण्यासाठी आज आम्ही इकडे सगळे आलो आणि लवकरात लवकर हे दुरुस्त करू आणि चांगलं करू ची ग्वाही मी इकडच्या ग्रामस्थांना देण्यासाठी आलो। लवकरात लवकर ह्याची दुरुस्ती कशी होईल आणि इतर जे काही 2-3-5 प्रश्न आहेत जे मला चिंदरकर साहेबांनी गाडीत सांगितले ते लवकरात लवकर सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि ते लवकरात लवकर सोडू आणि मंदिर एक देखणं उभं करू, एवढंही आज या निमित्ताने मी सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सावंतवाडी नेमळे इथं गव्यांचं भातशेतीत धुडगूस पाहायला मिळतोय। वायंगणी भातशेतीला या गव्यांनी लक्ष केलंय। नेमळे येथील दिगंबर वायंगणकर यांच्या वायंगणी भातशेतीत बुधवारी भरदिवसा शिरून गव्यानं भातशेती फस्त केली आहे, त्यामुळे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। सावंतवाडी तालुक्यासह जिल्ह्यातील गेल्या काही वर्षात रानगव्यांचं प्रमाण प्रचंड वाढलंय। काही वर्षात शेतकऱ्यांनी जंगलालगतची भातशेती करणं सोडून दिलंय। वन विभागानं तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जाते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात।
नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजच संपर्क करा. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. 2023 वर्ष संपायला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेले असताना गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक यायला सुरुवात झाली. गोव्याची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची बॉर्डर असलेल्या पत्रादेवी येथील चेकपोस्टवर कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय. गोव्यातून मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू सिंधुदुर्गसह अन्य राज्यात 31 डिसेंबरच्या निमित्तानं चोरट्या पद्धतीनं पुरवठा होण्याची दाट शक्यता व्यक्त करून हा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. यासाठी वाहनांची कसून तपासणी केली जाते. गोवा आणि सिंधुदुर्गची चेकपोस्ट असलेल्या पत्रादेवी चेकपोस्टवर कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता. आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. डिझायनर साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, टॅरो कार्ड रीडर, पॉटरी, पेंटिंग्स, रेडीमेड ड्रेस, मालवणी खाद्यपदार्थ स्टॉल, लाईव्ह पोर्ट्रेट, कॅरिकेचर, टॅटू आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजिफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. सावंतवाडीतील आनंदोत्सवाचं सावंतवाडी संस्थानच्या युवरत्नी श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते शानदार शुभारंभ झाला. यावेळी त्यांनी कोकणात प्रचंड टॅलेंट असल्याचं सांगत त्याला वाव दिला पाहिजे असं नमूद केलं. सावंतवाडी आनंदोत्सवाचे 4 झाले. श्रद्धाराजे भोसले यांनी केलं आहे. मॅडम, ओपनिंग झालं आहे आनंदोत्सवाचं, काय केली आहे, काय वाटतं? मला खूपच बरं वाटलं आहे. पौर्णिमा सावंतनी खूप चांगलं क्युरेशन केलं आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे कला प्रस्तुत केले आहे. ज्वेलरी मेकर जे आहे, डिझायनर्स आहे, यंग आर्टिस्ट आहे. फूड स्टॉल्सना खूप ऑपॉर्च्युनिटीज भेटले आहे. तर मला येऊन खूप आवडला आणि मी पौर्णिमा आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि प्रार्थना करते की दरवर्षी हे खूप जास्ती वाढवणार पाहिजे आणि नेक्स्ट इयर आम्हाला राजवाड्यामध्ये हे करायचं आहे. ओके मॅडम, इथले जे बहुसंख्य प्रोडक्ट आहेत ते लोकल प्रोडक्ट आहेत. लोकल टॅलेंट आहे. टॅलेंटकडे तुम्ही कसं बघताय? काय व्हरायटी आणि काय क्वालिटी आहे? माझं मन असं आहे की सावंतवाडीची लोकांमध्ये खूपच टॅलेंट आहे. आपण ज्वेलरी मेकर बघा की आपले आर्टिस्ट बघा की घरी वेगवेगळे प्रकारचे जे आपण घरी आयटम करत आहे, फूड आयटम बार ठेवले आहे. तर आय थिंक इन टर्म्स ऑफ व्हरायटी खूप आहे सावंतवाडीमध्ये आणि लोकांना फक्त ते प्रोत्साहन पाहिजे. त्यांना ते भेटलं तर आपले लोक खूप पुढे जाईल. सावंतवाडी संस्थांनी सुद्धा अशा कलांना प्रोत्साहन दिले. गांजेबार की खेळाचा प्रकार, अजून काही प्रकार होते. तुम्ही या संस्थांच्या युवरांनी ह्या जुन्या कलांकडे कसं पाहता? आय थिंक आता समय असा आला आहे की सावंतवाडीचे ऑपॉर्च्युनिटीज अजून वाढवणार आहे. मोबा एअरपोर्ट अजून उघडला आहे. टुरिझम सावंतवाडीमध्ये खूपच वाढला आहे. खूप लोक येते, फॉरेनर्स येते, नॅशनलिस्ट येते. आता आमच्या राजवाड्यामध्ये पण बुकिंग हॉटेल उघडलं आहे. तर मी बघितलं आहे की इंडियामध्ये मुंबईचे, दिल्लीचे, नागपूरचे खूप लोक इथे ट्रॅव्हल करायला सुरू केले आहे. आज आपण बघा हे आनंदोत्सवमध्ये ॲटलिस्ट 3 लोक असे आहेत जे मुंबईचे आहे आणि स्टॉल इथे ठेवले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की सावंतवाडी अजून खूप पॉप्युलर होईल आणि हे आर्ट्स अँड क्राफ्ट सेंटर नक्की होईल. ओके, या आयोजन केले माझे बरेचसे फ्रेंड्स होते आणि मी स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे इथल्या लोकांना बाहेर जास्त अपॉर्च्युनिटी मिळत नाही.
सो मी असं म्हटलं की इथल्या लोकांसाठी इथेच काहीतरी केलं पाहिजे. त्यासाठी मी गेले महिनाभर हा माझा हे प्रयत्न चालू आहे की जितक्या सगळ्या लोकांशी मला कॉन्टॅक्ट करता येईल आणि जितके आर्टिस्ट येतील इथे. त्यामुळे आता बघू की ह्या 3 दिवसामध्ये कसा रिस्पॉन्स येतो आहे. तिसऱ्या दिवशी मला कळेलच की माझी ही जी मेहनत आहे एका महिन्याची जे मी हे सगळं करते ती त्याला काय हे येता येते, काय रूप येत आहे. स्टॉलधारकांचा रिस्पॉन्स कसा होता? तुम्ही कॉन्सेप्ट सांगितलं ते तर इंटरेस्टेड होतेच, पण बरेचसे असे म्हणजे वाडीतले वगैरे म्हणजे मला लास्ट मोमेंटपर्यंत विचारण्यात येत होतं की स्टॉल्स आहेत का म्हणून. पण कसं माझी पण तेवढी तयारी, त्यामुळे मी आधी पहिली स्मॉल स्केलवर चालू केलं. आता हळूहळू नंतर मग थोडं बिग स्केलवरती करायला चालू केलं. आणि जसं श्रद्धा मॅडम म्हणाले की नेक्स्ट इयर मे बी मी राजवाड्यामध्ये पण करायला ट्राय करेन. त्यामुळे मला राजवाडासुद्धा प्रोत्साहन देतो. मॅडमचं सहकार्य कसं करतं? मॅडमचं सहकार्य म्हणजे मी पहिली त्यांच्याकडे गेली. मग मी त्यांना सांगितलं की मी असा एक कॉन्सेप्ट माझा आहे, मग ते करायचं आहे. तर मग त्यांनी मला त्यामध्ये इंटरेस्ट बराच दाखवला. त्यानंतर मग त्या स्वतः म्हणून बोलल्या की गंजीफाचा आपण इकडे हे करूया म्हणून. मग 29 तारखेला उद्या गंजीफाचा इकडे खेळण्याचा प्रोग्राम ठेवलेला आहे. त्यांचे आर्टिस्टन्स आहेत जे पहिली कसं पेंट वगैरे करतात ते सगळं दाखवणार आहेत. आणि त्यानंतर सगळ्यांना ओपन ठेवलेलं आहे की कोणी इकडे येऊन ते खेळू शकतात. आणि आपली जी हिस्ट्री आहे ते काय आहे नक्की म्हणजे ते त्यांना कळेल. नाहीतर मग कसं होतं की आपल्याला इथे माहिती नसतं की ॲक्च्युली गंजीफा कसं काय आहे, कसं खेळतात किंवा त्या मागचं काय आहे ते. तर ते पण लोकांना कळेल. त्यासाठी हा म्हणजे सगळ्यांसाठीच असं ही युनिक आयडिया आम्ही ठेवलेली आहे. आणि ते मला त्यांनीच आयडिया दिलेली आहे की ते गंजीफाचा प्रोग्राम हा इथे असं ठेवायचा आहे म्हणून. तर तो नक्की सर्वांनी ह्या गोष्टीसाठी आणि नक्की त्याला सपोर्ट करा, जेणेकरून आपली जी सावंतवाडी आहे ती वर अजून जायला मदत होईल. त्या ठिकाणी श्रद्धा मॅडमनी म्हटल्याप्रमाणे या लोकल लोकांकडे टॅलेंट करणारे मात्र त्यांना वाव देण्याची किती गरज आहे. ह्या वाव देण्याचा प्रयत्न या ठिकाणी पद्मा सावंत त्याच्या माध्यमातून होताना दिसत आहे. भगवान शेट्टी कोकण साजरा आहे सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आनंदोत्सव 2023 प्रदर्शन आणि खरेदी 28, 29, 30 डिसेंबर 2023. वेळ दुपारी 3 ते रात्री 9 वाजता. आरपीडी हायस्कूल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग. डिझायनर साड्या, डिझायनर कपडे, ज्वेलरी, इंटेरियर प्रोडक्ट्स, मसाले, टॅरो कार्ड रीडर, पॉटरी, पेंटिंग्स, रेडीमेड ड्रेस, मालवणी खाद्यपदार्थ स्टॉल, लाईव्ह पोर्ट्रेट, कॅरिकेचर, टॅटू आणि मेहंदी स्टॉल. प्राचीन खेळ गंजीफा 29 डिसेंबर 2023 सायंकाळी 5 वाजता सावंतवाडी राजघराणा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळण्यास मिळणार आहे. आयोजक पौर्णिमा रविकांत सावंत. सावंतवाडी आरपीडी हायस्कूलमध्ये आनंदोत्सवाचा शुभारंभ झाला. यावेळी तुम्ही काय काय खरेदी करू शकता यासाठी इथं लावलेल्या स्टॉल धारकांशी साधलेला हा संवाद. चांगलाच रिस्पॉन्स दिसतोय. सावंतवाडीत पहिल्यांदाच स्टॉल लावला आहे. पुढं MIDCमध्ये आपलं बेस आहे. मसाले सगळे घरगुती आहेत. त्याच्यामध्ये आपला सगळ्यात चालणारा मसाला म्हणजे मालवणी भाजका मसाला. त्याच्यामध्ये 35 प्रकारचे गरम मसाले आणि 4 सुक्या मिरच्या होतात. म्हणजे हा मसाला घातला की कुठल्याही डिशमध्ये दुसरा कुठलाच मसाला घालायची गरज लागेल असं आहे. नंतर आहे हा आपला ब्राह्मणी गोडा मसाला. हे पारंपरिक वापरतो तसा मसाला आहे. सगळ्या भाज्यांमध्ये पुलाव, सुकं चिकन मटण त्याच्यामध्ये हा वापरला जातो. कोळी पेटी, मिरची पूड, राजापुरी हळद आणि मच्छी मसाला हे असे आपले मसाले आहेत. आणि यावेळी लाडू पण आणले. हे साजूक तुपातले प्युअर लाडू आहेत. आपल्या स्वतःच्या झाडावरचे आम्ही होती त्याचे कोकम आणि कोकम सरबत, आगर हे सगळं आपण करतो. मसाल्यात ते काही कंटेंट तर बाहेरून झालं होतं. मॅक्झिमम कंटेंट लोकल तुम्ही करता की सगळं लोकल आहे. सगळं फक्त रॉ मटेरियल्स आपण पूर्ण महाराष्ट्रातून आणतो आणि पूर्णपणे मसाला मिरच्यांसकट त्याला कुटण्यापासून सगळं आपल्याकडे होतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की म्हणजे या उद्योगसमातनं साधारण बरीच लोक तुमच्याकडे कामं करतात. किती लोकांना रोजगार यामध्ये हा एक सीझनल व्यवहार आहे. कारण आम्ही पूर्ण वर्षभर मिरच्या ओल्या असतात, खराब असतात, तर ते आम्ही करत नाही. ज्या
म्हणजे उत्पादन आलं की लगेच आम्ही करतो. तर मेपर्यंत आमचं प्रोडक्शन होतं. तेव्हा वाढीतल्याच बायकांना आम्ही सगळं एक 10-15 बायका असतात दरवर्षी. आणि आता फक्त वाढवू जसं मशिनरी वगैरे वाढेल आपली तर तिथं अजून बायका वाढतील आणि हे आम्ही बायकांकडूनच करून घेण्यासाठी वाढीतल्या. तर आमचे पहिल्यांदा फर्स्ट टाईमला ते लावलं आहे. तर आम्ही गोल्ड प्लेटेड आमचे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे. रिझल्ट पण छान आहे. सगळ्या व्याधींवर हे औषध आहे. मेन म्हणजे कॅन्सरच्या ज्या पेशी वाढतात तयार होतात हे नष्ट करण्याचं काम करतात. रिस्पॉन्स कसं प्रोडक्ट जात आहे? हो सध्या तर आता सध्या चालू आहे. है ये सारे होममेड प्रोडक्ट्स है जिसमें हाइड्रा बीट्स जो फायर के अलग अलग प्रोसेस में जाते हैं उसमें जर्मन सिल्वर के चार्म्स आ रहे हैं. द रेट स्टार्ट फ्रॉम 150 to 100. यहाँ पर जितने भी प्रोडक्ट्स हैं 80% होममेड है. बाकी हमारे पास अमेरिकन डायमंड्स में रिंग्स है जो काफ़ी यूनिक पीसेस है. इवन पंडोराज है जो डेली टू वेयर है. एडिट आने से ख़राब नहीं होते. ये सारे होममेड सेमी प्रेशियस क्रिस्टल्स है जो आप नॉर्मली कोई भी ओकेजन में आराम से वेयर कर सकते हैं. जो हर कोई आउटफिट में आप इससे सूट हो जाता है. ये नमस्कार, मी तेजल नाईक सुपारकर ठाण्यावरून आलेली आहे. माझी एकल ही माझी ब्रँड आहे स्वतःची आणि खास मी इथे माझ्या गावात आलेले माझं सगळे प्रोडक्शन घेऊन. कारण सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला, शिरोडा आणि इकडचे कस्टमर्स माझे खूप आहेत ऑनलाईन मागवणारे. तर प्रत्येक ते ऑनलाईन मागवतात म्हणून त्यांच्यासाठी मी माझ्या गावात आलेली आहे आपलं हे सगळं कलेक्शन घेऊन. आणि हास्यजत्रेसारख्या सिरियलमधल्या सेलिब्रिटी त्याशिवाय आपली कोकणाटेड गर्ल अंकिता वालावकर हे सगळे क्लायंट्स आपले आहेत, स्वतःचे आहेत. आणि नक्की माझ्या या स्टॉलला व्हिजिट द्या. आणि तुमच्यासाठी मी ठाण्यावरनं हे सगळं नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे. आणि माझं स्वतःचं एक क्रिएशन आहे आणि स्वतः कलर कॉम्बिनेशन युनिक पीसेस मी तयार करते. आणि हे आमचे 4 प्रोडक्ट आहेत. ऑनेस्टली या नावाने आम्ही स्वतःचा ब्रँड आता निर्माण केलेला आहे. आणि हे जे प्रोडक्ट आहेत आम्ही हे रॉ हनी म्हणून मार्केटमध्ये उपलब्ध केलेले आहेत. ते तुम्हाला मार्केटमध्ये जो मिळतो तो तुम्हाला प्रोसेस हनी मिळतो आणि आमच्याकडे जो मिळतो तो तुम्हाला रॉ हनी म्हणून मिळतो. आणि ह्याची खासियत अशी आहे की तुम्हाला हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळतात. पण आम्ही ह्याच्यामध्ये कुठलेही फ्लेवर ॲड केलेले नाही आहेत. तुम्हाला जे फ्लेवर मिळतात ते डायरेक्टली आम्ही नेचरमधून कलेक्ट केलेले आहेत. म्हणजे कसं की आता समजा तुम्हाला अजवान आहे, अजवानची शेती असेल तर आम्ही आमचं मायग्रेशन वगैरे करतो आणि त्याप्रमाणे आम्ही हे कलेक्ट करतो. जसं आता तुळशीच्या बागा वगैरे असतात तिथं आम्ही आमचे बी बॉक्स नेऊन ठेवतो आणि तिथून कलेक्ट करतो. आणि त्याचप्रमाणे हे जांभूळ, अजवेन, मल्टीफ्लोरा आणि तुळशी असे आमच्याकडे 4 वेगवेगळे फ्लेवर आहेत. नॅचरल नाही त्याच्यामध्ये आम्ही कंटेंट काही मिक्स नाही करत. हे पूर्णच्या पूर्ण नॅचरल आहे. म्हणजे जसे आम्ही बी बॉक्स आम्ही कलेक्ट करतात ती तर आम्ही फक्त जस्ट एक साधं फिल्टर असतो म्हणजे कपडा घ्या त्या फिल्टरमधून आम्ही प्रोसेस करून तो डायरेक्टली फक्त आम्ही तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल करतो. रेंज काय आता माझ्याकडे सध्या 50 ग्रॅम आहेत, 250 ग्रॅम आहे आणि 500 ग्रॅम आहे. तुम्हाला जर 50 ग्रॅम पाहिजे असेल तर तो तुम्हाला 999 रुपयाला मिळणार आहे. 250 ग्रॅम आहे तो तुम्ही मल्टीफ्लोरामध्ये घेतलात तर 299ला आहे. आणि जर तुम्ही बाकीच्या फ्लेवरमध्ये घेतलं तर 349 आहे. त्याचप्रमाणे 500 ग्रॅमचा पण माझ्याकडे अवेलेबल आहे. 500 ग्रॅम तुम्ही मल्टीमध्ये घेतलात तर तुम्हाला तो 599ला आहे. आणि बाकीचे कुठले फ्लेवर घेतलं तर तुम्हाला 649. असे आमचे 4 फ्लेवर आहेत. हँडमेड ब्रेसलेट्स ते कॅनव्हासेस आहेत आणि पार्टिकल्स हे सगळं ठेवलं आहे ते विकण्यासाठीच ठेवलेलं आहे. आणि आम्ही अस्मासा अकॅडमीमधून आहोत सालेवाड्यामध्येच. आणि हे मोस्टली काम 8 to 12 मधल्या मुलांनी केलं आणि हे सगळे स्किलसाठी आहे. कारण किती दिवस लागले सगळं बनवायला, किती मेहनत घेते बनवण्यात? ते डिपेंड करतं आता कशावर बनवतो आपण. म्हणजे ते घ्यायला पेंटिंग्स होते 2 ते 3 आठवडे लागतात. हे सगळे क्लासमध्ये साधारण प्राईस आहे तर काय कितीपासून सुरुवात आहे या प्रोडक्टची? हे बुकमार्क्स 100
to 120 मध्ये आहेत आणि 200 मध्ये आहेत आणि ते सगळे पेंटिंगचे प्रिंट्स आहेत ते 2500 to 3000 मध्ये आहेत. त्या डिझाईन ज्या आहेत ना ती आयडियाज आहेत ज्या आयडियाज कोण होतं तुम्हाला मला कोण सांगितलं होतं? काही स्वतः करतात काही रेफरन्स ह्या ज्या काय या डिझाईन्स वगैरे आहेत त्या स्वतःच्या कल्पनेने बनवलेल्या आहेत? हां स्वतः. तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सगळं हे करण्यासाठी? हे आमचे 2 सर आहेत, सत्यम मदार सर आणि अक्षय सर. ते दोघांना मला गाईड करतात सर. नमस्कार, मी सुरेश वाडकर, श्री साई ऑर्गॅनिक फूड्सबद्दल. आमच्याकडे या इकडे ऑर्गॅनिक सगळे मसाले तयार घरगुती प्रकारचे तयार करून मिळतात. त्यामध्ये 9 आयटम्स या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहेत. सर्वप्रथम तो फेमस आपल्याकडे आहे तो मालवणी भाजका मसाला, त्यानंतर चिकन, त्यानंतर मटन मसाला आहे, सगळे मालवणीच आहे. त्यानंतर मालवणी फिश मसाला आहे, हा गरम मसाला ज्यामध्ये मिरची पूड नसते, त्यामध्ये फक्त गरम मसाला पूड असते. हा आहे आपला स्पेशल कोल्हापुरी मसाला, तो पण मालवणी पद्धतीने बनवलेला. त्यानंतर मिरची पावडर, जी बेडगी मिरची असते त्यातून आपण जी पावडर बनवतो त्याची आपण पावडर मिरची पावडर आहे. त्यानंतर लसूण आणि कांदा चटणी हा एक वेगळा पदार्थ आहे ज्यामध्ये तुम्ही चपातीबरोबर किंवा वडापाव या बरोबर तुम्ही चमचमीत त्या खाऊ शकतात. आणि त्याचाच तडजोड म्हणून आम्ही अजून एक चटणी तयार केली आहे, ती म्हणजे सुक्या खोबऱ्याची चटणी. ती पण उत्कृष्ट प्रकारे चव देते, म्हणजे तुम्ही चपातीबरोबर किंवा साध्या जेवणाबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही वडापाव याच्याबरोबर नवीन पद्धतीने बनवलेली खोबऱ्याची चटणी ती पण तुम्ही या पद्धतीने खाऊ शकता. त्या प्रकारचे आपल्याकडे 9 प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत आणि आमचं मॅन्युफॅक्चरिंग आणि जे पॅकेट्स आणि तयार होतात ते तिकडे आपलं सावंतवाडी म्हणजे निरवडे म्हणजे पारगाव कडून अगदी 1 किलोमीटर अंतरावर या ठिकाणी आहे. साटन महाराजच्या नजीक अस्मिना तामाणेकर यांचे हे प्रोडक्ट्स आहेत. तुम्ही हवं तर हे प्रोडक्ट्स आम्हाला तुम्ही ऑनलाईन किंवा इंस्टाग्रामवर तुम्ही श्री साई ऑर्गॅनिक फूड्स म्हणून आहे त्याला तुम्ही फॉलो करू शकता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. हायवेवर भीषण अपघात, एक जागीच ठार, 3 गंभीर जखमी. गोवा सिंधुदुर्गच्या बॉर्डरवर कडक बंदोबस्त आणि आनंदोत्सवाचा शानदार शुभारंभ. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.